दोघे तिघे मित्र दुपारचा डबा एकत्र खाणारे कामावरती गेल्यावरती डबा एकत्र खाणारे एकमेकांकडे आता जातीने बघायला लागले. हा कुठच्या जातीचा तो कुठच्या जातीचा आणि दुसऱ्या जातीबद्दल परत चोरून काहीतरी गोष्टी बोलायच्या असं वातावरण नव्हतं कधी महाराष्ट्रात. ही सगळी आरक्षण संरक्षण या सगळ्या गोष्टी या जात बघून धर्म बघून कशा काय होऊ शकतात या देशामध्ये. एकाला हे संरक्षण दिलं, एकाला हे आरक्षण दिलं, एकाला दुसऱ्याला द्यायचं नाही. मी स्वतःला या बाबतीत भाग्यवान समजतो की माझ्या घरामध्ये आम्हाला कधीही जात नावाची गोष्ट शिकवली गेली नाही, त्याच्यामुळे मी जात स्वतः मानत नाही, मला जातीशी काही देणं घेणं नाही. आणि जर समजा तुम्ही माझे सहकारी असाल तर तुम्ही देखील जात मानता कामा नये, अजिबात मानता कामा नये. बरं, कुठल्या जातीतल्या पुढाऱ्याने कुठल्या जातीतल्या माणसाचं आजपर्यंत भलं केलं जरा सांगा मला. पैसेवाल्या दलित पुढाऱ्यांनी कोणी दलित बांधवांचं काही भलं केलंय का? पैसेवाल्या कुठच्या मराठा पुढाऱ्यांनी कुठच्या मराठा समाजाचं भलं केलंय का? पैसेवाल्या कुठच्या ब्राह्मण समाजातल्या कुठच्या माणसा